Hello everyone, welcome to my YouTube channel Avinash Pawar EMRS. Today we are going to study topic number 4 of history class 10, the print culture and modern world. 4 point, the reading mania. Reading mania means की वाचनाबद्दल असणारा वेड. Through the 17th and 18th century, literacy rates went up in the most part of Europe. Churches of different denominations set up school in villages, carrying literacy to peasant and artisans. आता 17व्या शतकामध्ये आणि 18व्या शतकामध्ये मोठ्या प्रमाणात साक्षरतेचं प्रमाण वाढलेलं आहे युरोपमध्ये. आणि जे चर्चमधील लोक होते, जे वेगवेगळ्या संप्रदायाची लोक, डिनॉमिनेशन म्हणजे वेगवेगळ्या संप्रदायाचे जे लोक होते, त्यांनी चर्चमधील लोकांनी शाळा सुरू केलेल्या आहेत गावामध्ये. कशासाठी? कॅरिंग लिटरसी टू पीझंट अँड आर्टिस्टन्स. मोठ्या प्रमाणात शेतकरी लोक आहेत, कलाकार लोक आहेत, यांना सुशिक्षित करण्यासाठी. By the end of 18th century, in some part of Europe, literacy rate were as high as 60 to 80%. As the literacy and the school spread in European countries, there was a virtual reading mania. People wanted book to read and printer produced book एव्हर इन्क्रीजिंग नंबर. आणि मग जसं लोक साक्षरता वाढत गेली तसं पुस्तकांची डिमांड ही मोठ्या प्रमाणात वाढत गेलेली आहे. सो न्यू फॉर्म्स अँड पॉप्युलर लिटरेचर अपियर्ड इन प्रिंट, टार्गेटिंग न्यू ऑडियन्स. बुक सेलर एम्प्लॉयड पेडलर्स हू रोम्ड अराउंड विलेजर्स कॅरिंग लिटल बुक फॉर सेल. आता मग हे नवीन पद्धतीचं साहित्य आता तयार होऊ लागलं होतं प्रिंट. कशासाठी? की नवीन पद्धतीचा जो ऑडियन्स आहे, जो वाचन आहे करणारा माणूस आहे, त्यांच्यासाठी. हे जे काही बुक सेलर आहेत, पुस्तक विक्रेता आहेत, यांनी पेडलर कामाला ठेवले होते. पेडलर म्हणजे काय? द पर्सन हू सेल समथिंग. गावामध्ये जाऊन विकणारे लोक आहेत, जे गावामध्ये फिरायचे आणि पुस्तकं हे विकायचे आहेत. देअर वेर अल्मॅनक्स ऑर रिच्युअल कॅलेंडर्स अलॉंग विथ द बॅलड अँड फोक टेल्स. बट द अदर फॉर्म ऑफ रीडिंग मॅटर largely for entertainment began to reach ordinary reader as well. मग आता हे लिटरेचर कशा संदर्भात होतं? तर अल्मॅनेक्स म्हणजे पंचांग, ग्रहताऱ्यांच्या अभ्यासावरून माणसाच्यावर काय परिणाम होतो का, तो जो अभ्यास आहे त्याच्याविषयी. कॅलेंडर्स होते, बॅलड्स होते जे आपण आत्ता याच्या अगोदरच्या सेशनमध्ये पाहिलं होतं. रिच्युअल्स होते, लोककथा. बट आणि मग याच्या पद्धतीच जसं लोकांमध्ये हे होऊ लागले होते त्याच पद्धतीने काही साहित्य जे आहे लोकांच्या करमणुकीसाठी सुद्धा सामान्य लोकांसाठी येऊ लागलं होतं. इन इंग्लंड पेनी चॅपबुक वेअर कॅरीड बाय पेटी पेडलर नोन ॲज चॅपमॅन. आणि मग इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणात हे चॅपबुक जे आहेत, जे पेडलर जे घेऊन जायचे, ज्याला चॅपमॅन असं म्हणायचे. म्हणजे पेडलरपेक्षा दुय्यम दर्जाचा जो माणूस होता तो चॅपमॅन असायचा. तो सुद्धा पुस्तकं विकायचा गावामध्ये. आणि चॅपबुक म्हणजे काय? एक पॉकेट साईज बुक आहे, तो गावामध्ये विकायचा. आणि कशासाठी? सोल्ड फॉर पेनी. पेनी म्हणजे अतिशय कमी अमाऊंटमध्ये त्या पुस्तकाची किंमत असायची. सो दॅट इवन द पुअर कुड बाय देम. इन फ्रान्स वर बिलिओथिक ब्ल्यू which were low priced small book printed on poor quality paper and bound in a cheap blue cover. आता बिलिओथिक ब्ल्यू हा एक पुस्तक आहे ज्याची किंमत अतिशय कमी आहे, जे साध्या कागदावरती ज्याची क्वालिटी खराब आहे अशा त्या कागदावरती पब्लिश व्हायचं. त्याची किंमत कमी असायची, त्याचा कवर हा निळ्या रंगाचा असायचा. देन देअर वर द रोमान्सेस प्रिंटेड ऑन 4 to 6 pages. The more substantial histories, which were stories about past, books were of various sizes, serving many different purposes and interests. The periodical pace developed from the early 18th century. मग मोठ्या प्रमाणात पुस्तकं कशाविषयी असायचे? तर रोमान्स म्हणजे ज्याला आपण म्हणूया प्रेम कथा ह्याच्यामध्ये असायच्यात. कमी मोठ्या साईजवर हे पुस्तकं पब्लिश व्हायची, जसं लोकांची आवड आहे, उद्दिष्ट आहे लोकांचं त्या पद्धतीने. प्रेस काही डेव्हलप झाल्या होत्या 18व्या शतकामध्ये. आता मग याच्यामध्ये काय व्हायचं? पब्लिश द कंबायनिंग इन्फॉर्मेशन अबाउट करंट अफेअर्स विथ द एंटरटेनमेंट. न्यूजपेपर जर्नल कॅरीड इन्फॉर्मेशन अबाउट वॉर्स, ट्रेड ॲज वेल ॲज न्यूज ऑफ डेव्हलपमेंट इन अदर प्लेसेस. तर मोठ्या प्रमाणात न्यूजपेपर यायचे, जनरल व्हायचे, सध्या काय घडामोडी चालू आहेत, करमणुकीविषयी पुस्तकं असायचे. त्याच्यामध्ये आणखीन माहिती यायची जी युद्धासंदर्भात असायची, व्यापारासंदर्भात असायची, कुठे कुठे कोणकोणते विकास झाला याच्या संदर्भात ही माहिती असायची. सिमिलरली द आयडियाज ऑफ सायंटिस्ट अँड फिलॉसॉफर नाव बिकम मोर ॲक्सेसिबल टू द कॉमन पीपल.
तर जे तत्ववेत्ता आहेत, जे सायंटिस्ट आहेत, त्यांचे विचारही आता लोकांना, सामान्य लोकांना समजू लागले होते. Ancient and medieval scientists texts were compiled and published and map and scientific diagram were widely printed. आता काय झालेलं आहे, जे पुरातन सायन्स आहे किंवा मध्ययुगीन जे सायंटिफिक वैज्ञानाच्या संदर्भात जे काही पुस्तकं आहेत, हे सुद्धा एकत्र होऊन पब्लिश होऊ लागली होती. त्याचबरोबर नकाशे असतील, सायंटिफिक जे काही डायग्रॅम असतील, हेही मोठ्या प्रमाणात प्रिंट होऊ लागली होती. वेन द सायंटिस्ट लाईक इसाक न्यूटन बिगॅन टू पब्लिश द डिस्कवरीज, they could influence a much wider circle of scientifically minded reader. The writing of thinkers such as Thomas Paine, Voltaire, Jean-Jacques Rousseau were also widely printed and read. Thus, their ideas about science, reason, rationality found their way into popular literature. मोठ्या प्रमाणात साहित्य वाचू लागलं होतं, जे सायन्सच्या संदर्भात होतं. न्यूटन असेल, वोल्टायर, रुसो, थॉमस पेन यांच्यासारखे साहित्य आता समाज वाचू लागला होता. Tremble therefore tyrant of the world. आता हा नेक्स्ट पॉईंट आहे 4.1. म्हणजे काय की मोठ्या प्रमाणात जगातला जुलूम वाढू लागला होता आणि मग याच्यामुळे थरकाप उडवणारी अशी काय घटना झालेली आहे. बाय द मिड 18th century देर वॉज अ कॉमन कन्व्हिक्शन दॅट बुक्स वर मीन ऑफ स्प्रेडिंग प्रोग्रेस अँड एनलाइनमेंट. मेनी बिलीव्ह दॅट बुक्स कुड चेंज द वर्ल्ड. असं खूप सारे लोकांना वाटायचं की पुस्तकं हे आता जग बदलू शकतात, ज्याच्यामध्ये पुस्तकामुळे मोठ्या प्रमाणात विचार हे व्यक्त होत आहेत, जे आपल्या प्रोग्रेसविषयी आहेत, आपल्या विकासाविषयी आहेत, ज्याच्यामुळे ज्ञानप्रकाश हा सामान्य लोकांपर्यंत जाऊ लागलेला आहे. लिबरेट सोसायटी फ्रॉम डिस्पोटिझम अँड टायरनी अँड हेराल्ड अ टाईम वेन रिझन अँड इंटेलेक्ट वुड रूल. आणि मग आता ही वेळ आली होती की लोकांना राजा जो आहे, ज्याच्याकडे निरंकुश सत्ता आहे, जो अतिशय जुलमी आहे, त्याच्यापासून मुक्त करणं आणि आता जे तर्कावर चालणारं किंवा बुद्धिमत्तेच्या जोरावर चालणारं सत्ता, आता निर्माण होणारं बौद्धिक आणि तर्कावर चालणारं सरकार हे असेल. लुईस सेबेस्टियन मेरिसर, a novelist in 18th century France, declared the printing press is the most powerful engine of progress and public opinion, is the force that will sweep despotism away. आणि मग हा एक नॉवलिस्ट आहे लुईस सेबेस्टियन, याने असं म्हटलेलं आहे की साहित्य किंवा प्रिंटिंग प्रेस जे आहे आता महत्त्वाचं साधन आहे, इंजिन आहे, ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये प्रोग्रेस होत आहे, विकास होत आहे आणि ज्याच्यामुळे लोकांचं जे मत आहे, पब्लिक ओपिनियन, याच्यावरही परिणाम होत आहे. जे राजकीय जुलूम आहे, राजेशाही आहे, ज्यांची जी काही निरंकुश सत्ता आहे, ती याच्यामुळे जाणार आहे. इन मेनी मेसियर नॉवेल द हिरोज आर ट्रान्सफॉर्म बाय द ॲक्ट ऑफ रिडिंग. दे डिवोट बुक्स, आर लॉस्ट इन द वर्ल्ड ऑफ बुक, क्रिएट अँड बिकम इनलाइटन इन द प्रोसेस. Convinced the power of print in beginning enlightenment and destroying the basis of despotism, Moses proclaimed, Tremble therefore tyranny of the world, tremble before the virtual writer. आणि मग तो जो नॉवेलिस्ट आहे लुईस, त्याने काय केलेलं आहे, आपल्या नॉवेलमध्ये असा नायक दाखवला आहे जो पुस्तकं वाचतो खूप, त्याला पुस्तकाची खूप आवड आहे आणि पुस्तकं वाचून त्याचे विचार अतिशय प्रगल्भ होतात, जो आधुनिक विचाराचा होतो आणि त्याला कळतं की राजाची जी सत्ता आहे ती राजा कशा पद्धतीने जनतेवर अन्याय करतोय, जुलूम करतोय. आणि मग तो म्हणतोय की आता हा एक व्हर्च्युअल रायटर आला आहे, ज्याच्यामुळे जे जुलूम करतात, जबरदस्ती करतात, त्यांच्या मनामध्ये थरकाप आता होणार आहे. अशा स्वरूपाचं हे टायटल आपण आत्ता पाहिलं. 4.2 प्रिंट कल्चर अँड French Revolution. Many historians have argued that print culture created the conditions within which French Revolution occurred. Can we make such a connection? काही हिस्टोरियन असं म्हणतात की प्रिंट कल्चरमुळे मोठ्या प्रमाणात फ्रेंच रिव्होल्यूशन किंवा फ्रेंच क्रांती झालेली आहे. कशी? 3 types of argument have been usually put forward. First, print popularized the idea of enlightenment thinkers. पहिला मुद्दा आहे की प्रिंटमुळे विचार हे लोकांमध्ये पटकन गेलेले आहेत. कोणते विचार गेलेले आहेत? ज्याच्यामुळे जे थिंकर्स आहेत, विचारवंत आहेत, यांचे जे विचार आहेत, जे ज्ञानप्रकाश देणारे आहेत, ह्या विचारवंतांचे ज्ञानप्रकाश देणारे विचार हे समाजामध्ये गेलेले आहेत. कलेक्टिव्हली देअर रायटिंग प्रोव्हाइडेड अ क्रिटिकल कॉमेंट्री ऑन ट्रॅडिशन, सुपरस्टिशन्स अँड डिपोटिझम. आणि मग या विचारवंतांनी आपल्या विचारामध्ये
परंपरा याच्यावर टीका केलेली आहे, अंधश्रद्धा याच्यावर टीका केलेली आहे, राजाची निरंकुशता याच्यावर टीका केलेली आहे. दे आर्ग्यूड फॉर द रूल ऑफ रिझन रादर दॅन कस्टम अँड डिमांडेड दॅट एव्हरीथिंग बी जज्ड थ्रू द ॲप्लिकेशन ऑफ रिजन अँड रॅशनली. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता फक्त काठीच्या जोरावर तुम्हाला सत्ता, तुमच्या ताकदीच्या जोरावर सत्ता करता येणार नाही, तर कशाच्या जोरावर? रिझन, तर्क किंवा रॅशनल, बुद्धिवान. तुम्ही जर बुद्धिवान असाल, तुम्ही जर हुशार असाल तर तुम्ही आता सत्ता करू शकता. दे अटॅक द सॅक्रेड ऑथॉरिटी ऑफ चर्च अँड डिस्पोटिक पॉवर ऑफ स्टेट. आणि मग जन्मानुसार कसं काय हक्क मिळू शकतात असा विचार येऊ शकला की चर्चमधल्या लोकांना केवळ जन्माने हक्क येतात, अरे हे असं कसं काय असू शकतं? मग याच्यावर त्यांनी टीका सुरू केली. राजाला निरंकुश सत्ता कशी असू शकते? दुसऱ्या राज्यामध्ये तर फ्रीडम खूप आहे, लोकांचे अधिकार आहेत का, याची जाणीव लोकांना होऊ लागली होती. सो द रायटिंग ऑफ वोल्टायर अँड रुसोस were read widely, and those who read these books saw the world through new eyes that were questioning, critical and rational. आता लोक जगाकडे नव्या दृष्टीने पाहू लागली होती वाचनामुळे, रीडिंगमुळे, आणि ते प्रश्न विचारू लागली होती, ते टीका करू लागली होती, ते आता तर्क करू लागली होती. अशा स्वरूपाचे विचार लोकांमध्ये हे होऊ लागले होते. सेकंड पॉईंट याच्यामधला आहे, प्रिंट क्रिएटेड अ न्यू कल्चर ऑफ डायलॉग अँड डिबेट. प्रिंटमुळे एक नवी संस्कृती निर्माण झाली, ज्याच्यामुळे त्यांना कळालं की वादविवाद कसे, एखाद्या विषयावर वादविवाद कसा घालायचा किंवा डिबेट कसं करायचं, चर्चा कशी करायची. ऑल द व्हॅल्यूज, नॉर्म्स अँड इन्स्टिट्यूशन्स वर रिइव्हॅल्युएटेड अँड डिस्कस्ड बाय पब्लिक दॅट हॅड बिकम अवेअर ऑफ द पॉवर ऑफ रिझन अँड रिकॉग्नाइज द नीड ऑफ क्वेश्चन एक्झिस्टिंग आयडियाज अँड बिलीव्ह. आता हे सगळे ज्या काही राजकीय संस्था आहेत, त्या राजकीय संस्था, शासन संस्था याच्यावर लोक चर्चा करू लागली होती, त्याचं मूल्यमापन हे करू लागली होती. लोक आपापसामध्ये समाज हा आता एकमेकाशी चर्चा करू लागला होता आणि त्यांना कळालं होतं की पॉवर ऑफ रिझन काय आहे, तर्काची जी काही ताकद आहे. आणि मग त्यांनी प्रश्न विचारायला आता सुरू केली होती. कशाविरुद्ध? ज्या सध्या प्रस्थापित विचार आहेत किंवा जे बिलीफ्स आहेत, लोकांचा जो ठाम विश्वास आहे, त्याच्यावर आता लोक प्रश्न विचारू लागली होती. विदिन दिस पब्लिक कल्चर न्यू आयडियाज ऑफ सोशल रिव्होल्युशन केम इन टू बिईंग. आणि याचबरोबर समाजामध्ये क्रांती झाली पाहिजे असेही विचार येऊ लागले. थर्ड, बाय द 1780 देअर वॉज ॲन आउटपोरिंग ऑफ लिटरेचर दॅट मॉक्ड द रॉयल्टी अँड क्रिटिसाइज देअर मॉरॅलिटी. 1780 नंतर मोठ्या प्रमाणात लिटरेचर हे साहित्य येऊ लागलं आणि ज्याच्यामुळे ते विडंबन करू लागले, उपहास करू लागले. कोणावरती? जे राजदरबारी व्यक्ती आहेत अशा लोक, त्यांच्या नैतिकतेविषयी ते आता हसू लागली होती. नैतिकता म्हणजे आचरणाची एक पद्धत, कशा पद्धतीने आता हे राजदरबारी असणारे राजा किंवा राजाच्या दरबारी काम करणारे लोक हे कशा पद्धतीने वागतायत याच्याविषयी ते हसू लागले होते. पुस्तकामधून ते विचार व्यक्त करू लागले होते. इन द प्रोसेस इट रिएज द क्वेश्चन अबाउट द एक्झिस्टिंग सोशल ऑर्डर. आणि मग ते आता प्रश्न विचारू लागले होते की समाजाची जी परिस्थिती आहे, समाजाची स्थिती जी आहे, ही समाजाची स्थिती अशी का आहे, त्याची ऑर्डर अशी का आहे, सामाजिक ऑर्डर. सो कार्टून अँड कॅरिकेचर टिपिकली सजेस्टेड दॅट मोनार्की रिमेन ॲब्झॉर्ब्ड ओनली द सेन्शुअल प्रेशर वाय द कॉमन पीपल सफर्ड इमेन्स हार्डशिप. आणि मग आता व्यंगचित्र काढू लागलेले आहेत, त्याच्याबरोबर कार्टून काढू लागले आहेत. त्या कार्टूनमधून ते दाखवू लागले आहेत की सामान्य लोक खूप कष्ट करत आहेत, परंतु हा राजा किंवा राजा दरबारी असणारे हे सर्व व्यक्ती आहेत, ते शारीरिक सुखाचा आनंद घेत आहेत, उपभोग घेत आहेत. मग हे विचार लोकांमध्ये आता पसरू लागले होते. द लिटरेचर सर्क्युलेटेड अंडरग्राउंड अँड द लेड टू द ग्रोथ ऑफ होस्टाईल सेंटिमेंट अगेन्स्ट द मोनार्की. आणि याच्यामध्ये लोकांना राजाविषयी प्रचंड रोष येऊ लागला होता. हाऊ डू वी लुक ॲट दिस आर्ग्युमेंट? दिस कॅन नो डाऊट दॅट प्रिंट हेल्प्स टू स्प्रेड ऑफ आयडियाज. आणि म्हणून आपल्याला याच्यामध्ये काही शंकाच नाही की प्रिंटमुळे मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये विचार हे सर्क्युलेट समाजामध्ये झालेले आहेत प्रिंटमुळं. बट वी मस्ट रिमेंबर दॅट पीपल डिड नॉट रीड जस्ट वन काइंड ऑफ लिटरेचर. If they read the ideas of Voltaire, Rousseau, they were also exposed to monarchical and church propaganda. पण एकाच पद्धतीचे पुस्तकं लोकांनी वाचलेत का? नाही. रुसोचे विचार वाचलेले आहेत, व्होल्टायरचे विचार, त्याचबरोबर चर्चने जे स्वतःचा धर्माचा प्रचार करणारे विचार, ते दोन्ही पण पुस्तकं वाचलेले आहेत. They were not influenced directly by everything they read or saw. आणि लोक जे आहेत, समाज जो आहे, तो कोणत्याही एका पुस्तक वाचून तो प्रभावित होत नाही किंवा एखादी गोष्ट पाहून तो प्रभावित होत नाही.
दे ॲक्सेप्टेड सम आयडियाज अँड रिजेक्टेड ऑदर्स. काही जे विचार आहेत ते स्वीकार करतात, काही त्याचा ते नकार देतात. सो देर इंटरप्रिटेड थिंग्स देअर ओन वे. प्रिंट्स डिड नॉट डायरेक्टली शेप देअर माइंड बट इट डिड ओपन द पॉसिबिलिटी ऑफ थिंक डिफरंटली. प्रिंटमुळं काय झालेलं आहे की त्यांच्या मनांवरती त्याचा विचार परिणाम झालेला नाही, परंतु प्रिंटमुळे काय झालेलं आहे, लोकांचे विचार जे आहेत हे बदललेले आहेत. विचार एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता बदललेला आहे. थिंक डिफरंटली, वेगवेगळ्या पद्धतीने ते विचार करू लागलेले आहेत आणि त्या पद्धतीने ते ॲक्ट करू लागलेले आहेत. थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.